चतुर्थी म्हटलं की गोवेकरांच्या आनंदाला उधाणच येतो. गोव्यातील सर्वात महत्त्वाचा आणि प्रमुख मानला जाणारा सण म्हणजेच गणेश चतुर्थी. गोव्यातील गणेश चतुर्थीला एक वेगळे महत्त्व आहे. या निमित्ताने त्याने अनेक परंपरा जोपासून आपले वेगळेपण अगदी आजही जपून ठेवले आहे. आणि याच वेगळेपणामुळे गोव्यातील गणेश चतुर्थीला महत्त्व प्राप्त होते. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गोवेकरांच्या अनेक कला आपल्याला सांस्कृतिक देखाव्यातून तसेच घुमट आरतीमधून बघायला मिळतात. घुमट आरतीशिवाय गोव्यातील गणेश चतुर्थी ही पूर्णच होत नाही. गणेश चतुर्थीच्या काळात अगदी नेमाने रोज घुमट आरती गोव्यात ऐकू येत असते. आता घुमट आरती म्हणजे काय प्रश्न पडला असेल, तर घुमट हे एक वाद्य आहे. त्याचा एक विशिष्ट ताल धरून म्हटली जाणारी आरती म्हणजेच घुमट आरती. घुमट आरती म्हणण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. घुमट हे मुळात एक मातीचे मडके असते, परंतु त्याच्या दोन्ही बाजू उघड्या असतात. दोन्ही खुल्या बाजूंपैकी एका बाजूला घोरपडीचे चांबडे लावून बंद करण्यात येते. घुमट हे एक मुळात मातीचे मडके असते, पण त्याच्या दोन्ही बाजू उघड्या असतात. दोन खुल्या बाजूंपैकी एका बाजूने घोरपडीचे चांबडे लावून बंद करण्यात येते व त्याच चांबड्यावर ठेका धरल्यास छान प्रकारे आवाज येतो. सत्तरी तालुक्यातील मोर्ले कासारवाडा येथील महिला मंडळाने घुमट आरत्या शिकल्या असून दरवर्षी आपल्या वाड्यावरील घरोघरी जाऊन पुरुषांच्या बरोबरीने महिलाही आरत्या करतात. हे विशेष. प्रामुख्याने गोव्यात सर्वत्र घुमट आरती होतच असते. चला तर मग पाहूयात घुमट आरतीची एक खास झलक.